कणकवली विधानसभा मतदारसंघाचे उबाटाचे उमेदवार संदेश पारकर यांचा शनिवारी खारेपाटण व बाजार परिसरात झंझावाती प्रचार दौरा झाला। यावेळी खारेपाटण बंदरवाडी येथील नागरिकांनी संदेश पारकर यांच्या उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला आहे। संसार चालवायचा, अतिशय गरिबीमध्ये आहोत, एवढी महागाई करून ठेवली की सामान्य माणसाला जीवन जगता येणार नाही। तिसरी गोष्ट, किती लोक बेकार आहेत। तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षण दिलं, BA.Com सगळी पदवी घेऊन झाले, आहे नोकरी या जिल्ह्यात? कुठे आहे एखादा कारखाना? आहे की उद्योग? ज्या राणेनं आपण केंद्रामध्ये उद्योग मंत्री केलं, 2.5 वर्ष उद्योग मंत्री होते। जर जिल्ह्याच्या विकासाची मानसिकता असती, या तरुणांच्या हातामध्ये रोजगार द्यायचा जर त्यांच्या मनामध्ये असतं, तर एक मोठा कारखाना या माझ्या जिल्ह्यामध्ये येऊ शकला असता। 5,000 तरुणांना रोजगार मिळू शकला असता। आज जी माझी मुलं गोव्यामध्ये भांडी घासतात, हॉटेलमध्ये, कुठेतरी मुंबई, पुणे, कोल्हापूरमध्ये जात आहेत, ना कुटुंबाचा आनंद, ना आई वडिलांची सेवा, ना स्वतःच्या शेतीमध्ये राहू शकत। 10-15 हजारची पगार काय त्या मुंबईमध्ये त्याच्या हातात काय राहतं? तुम्हाला तो काय पाठवतो? काय परिस्थिती आहे? सगळी जी गरिबी, सगळी जे दारिद्र्य आहे, हे तुमच्या नशिबात आहे, सामान्य माणसाच्या। आणि श्रीमंती जी आहे आणि अधिकार जे आहे, जी पैशाची मस्ती, सत्तेची गुर्मी, ही त्यांच्याकडे आहे। आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता जास्त वेळ घेणार, आपल्याला जायचं आहे। 5 वर्ष आपल्याला परिवर्तन करायचं, बदल करायचा आहे। कुठेतरी जो आपण या जिल्ह्याचे जे सुपुत्र आहोत, भूमिपुत्र आहोत, याचा आवाज कुठेतरी आता दबलेला आहे, तो बाहेर मोकळा झाला पाहिजे। प्रत्येक माणूस स्वाभिमानी असेल, गरीब परिस्थितीने गरीब, पण मनाने श्रीमंत आहे। पण काय झालंय, या प्रत्येक गावामध्ये या राणेंचे जे हाताच्या बोटावर मुदणारे गुंड जे आहेत, जे दलाल आहेत, दलाल, ते तुमची किंमत ठरवतात पैशामध्ये, 1,000-500 रुपये मताची। आणि कुठेतरी चुकीचे माणसं निवडून येतात, पैसे मी तुम्हाला सांगतो, हे प्रस्थापित आहे, हे भ्रष्टाचारी आहे, यांची घराणेशाही आहे। ही आपल्याला तुमच्यामध्ये ताकद आहे, तुमच्या एका मतामध्ये। यांचा जो माज आहे ना, सत्तेचा, पैशाचा, जी गुर्मी, दादागिरीचा, हा माज तुम्ही जनता त्या ठिकाणी उतरू शकते, तुमच्यामध्ये ताकद आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पवित्र मताचा हक्क प्रत्येकाला दिलेला आहे, या मताचं जर तुम्ही योग्य ठिकाणी मत टाकला, तर या ठिकाणी चुकीचे माणसं सत्तेवर जाऊन रस्त्यावर येऊ शकतील। हे करण्याची ताकद आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।